नाना पटोले काल उपस्थित नव्हते खरं आहे, पण नाना पटोले यांची प्रकृती बरी नाही. आपण त्यांना आता जरी फोन केला तर त्यांच्या आवाजावरून तुम्हाला कळेल की त्यांची प्रकृती बरी नाही. त्यांनी येण्याच्या तयारीमध्ये होते ते, पण ते मुंबईतल्या निवासस्थानी काल दिवसभर झोपूनच होते त्यांच्या प्रकृतीमुळे. मी माहिती घेतली तेव्हा त्यांच्याशी बोलताना जाणवलं की ते आजारी आहेत. पण काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण होते, बाळासाहेब थोरात होते, आणि हे सगळे काँग्रेसचंच प्रतिनिधित्व करत होते. हे असं नाही की काँग्रेस नव्हती. काँग्रेसचे अनेक नेते काल व्यासपीठावर होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे प्रमुख नेते होते, शिवसेनेचे प्रमुख नेते होते, आणि पुढल्या सभेला नाना पटोले नक्कीच असतील. पण नाना सुरतमध्ये आज जात आहेत राहुल गांधींच्या जातील म्हणून त्यांनी काल आराम केला की त्यांना आज जायचं होतं. सर, तुम्ही एक ट्विट केले की जी डिग्री आहे पंतप्रधानांची ती नवीन संसदेच्या भवनाच्या प्रवेशद्वारावर लावावी. मग त्यात चुकीचं काय? प्रधानमंत्री आहेत आमचे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते चहा विकून शिकले. त्यांनी प्लॅटफॉर्मवर रेल्वे चहा विकला आणि त्यांनी BA MA विथ एंटायर पॉलिटिक्स सायन्स, एंटायर पॉलिटिकल सायन्स, ऐतिहासिक और क्रांतिकारी, हिस्टोरिक एंड रिवोल्यूशनरी, इस प्रकार की ये शिक्षा और डिग्री है. तो जनता के लिए हमारे प्रधानमंत्री जी की जो एजुकेशन है, उनकी जो हैसियत है, वो देश को, पूरे पार्लियामेंट को अगर समझनी चाहिए. तो जो नया पार्लियामेंट प्रधानमंत्री ने बनाया है, मोदी जी ने, उसका जो ग्रैंड एंट्रेंस है उनके ऊपर लगाइए. उसमें छुपाने की क्या बात है? छत्रपति संभाजीनगर उसमें रहस्य क्या है? लेकिन ये जो डिग्री है, आपको क्या लगता है ये सच्ची है या झूठी है? क्योंकि अब प्रधानमंत्री जी ने सामने आकर बताना चाहिए. ये जो डिग्री है गृह मंत्री अमित शाह जी ने लोगों के सामने लाई थी. अब उसके ऊपर बहुत से लोगों ने संदेह पैदा किया है. दिल्ली के मुख्यमंत्री केजरीवाल जी, उसने जब इस बारे में जानकारी मांगी इंफॉर्मेशन कमिश्नर से, तो उनको 25,000 का जुर्माना ठोक दिया. क्यों? हमारी डिग्री जनता के सामने है. राष्ट्रपति की डिग्री भी हम मांग सकते हैं, किसी हाईकोर्ट चीफ जज या चीफ जस्टिस ऑफ इंडिया का हम मांग सकते हैं. प्रधानमंत्री की डिग्री छुपाने का कारण क्या है? मुझे लगता है प्रधानमंत्री जी ने खुद आकर, सामने आकर अपनी डिग्री के बारे में खुलासा करना चाहिए. और हमारी तो मांग है पार्टी कि जो नया संसद भवन जो बन रहा है, उसके मुख्य द्वार पर, ग्रैंड एंट्रेंस पर ये डिग्री लगनी चाहिए. सभी नेता यही पूछ रहे हैं, एक दूसरे की डिग्री ही निकालने के लिए काम. सभी नेता एक दूसरे की डिग्री निकालने का काम. नहीं, हमने नहीं निकाला. हमारी डिग्री जनता के सामने है. डिग्री कौन किसकी निकाल रहा है? भारतीय जनता पार्टी के ज़्यादा से ज़्यादा लोगों की डिग्री बोगस है. ये तो बोगस डिग्री की फैक्ट्री, आपको मालूम है. आप 10 लोगों के नाम लीजिए और उनकी डिग्री चेक कर लीजिए. सर, अदानीचा मुद्दा या निमित्ताने मागे पडतो. अजिबात नाही. कारण अचानक हे प्रकरण समोर नाही, आलं. अचानक नाही आहे. हे फक्त गुजरात हायकोर्टानं दंड ठोठावला केजरीवाल यांना, त्यानंतर हे प्रकरण सुरू झालं डिग्रीचं. 25,000चा दंड, हा कुठला न्याय? हा कुठला कायदा? फक्त प्रधानमंत्र्यांची डिग्री मागितली म्हणून? त्याच्यातूनच खरं खोटं काय हे स्पष्ट होत आहे. आणि गौतम अडाणीचा मुद्दा हा अजिबात संपलेला नाही. कालच्या वज्रमूठ जाहीर सभेतसुद्धा माननीय उद्धव ठाकरे यांनी याच मुद्द्यावर जोर दिला होता. राहुल गांधी आज सेशन कोर्टामध्ये जात आहेत. 3 दिवस उरलेत अधिवेशनाचे, आज, उद्या आणि गुरुवारी. काय वाटतं, निलंबन मागे घेतलं जाईल? असं आहे की मुळात त्यांची शिक्षाच गैरकायदेशीर आहे. त्यांच्यावरचा खटला गैरकायदेशीर आहे, बोगस आहे, बेकायदेशीर आहे. त्याच्यामुळे आपोआप शिक्षासुद्धा ही बेकायदेशीर ठरते. आम्हाला खात्री आहे की सेशन कोर्ट किंवा गुजरातचं उच्च न्यायालय या संदर्भात त्यांना न्याय देईल. छत्रपती संभाजीनगरमध्ये जी घटना घडली ती राष्ट्रवादीच्या एका मोठ्या नेत्याच्या मुलाने केली असा भाजप आरोप करते. भाजपला आरोप- राष्ट्रवादीचे प्रवक्ते असं देखील म्हणतात अनिल बोंडे. नाही, मला काय घटना घडली माहीत नाही.
पण दंगलखोर कोण होते आणि दंगली या देशात कोण घडवते सगळ्यांना माहिती आहे. काल हुबळीला दंगल कोणी घडवली? हावडाला दंगल कोण घडवत आहे? महाराष्ट्रामध्ये दंगली कोण घडवत आहे? हां, भारतीय जनता पक्षाने एक नवीन विंग निर्माण केलेली आहे फक्त दंगली घडवायच्या. निवडणुकींच्या आधी 2024पर्यंत हा देश दंगलीमध्ये होरपळून टाकायचा आणि मग निवडणुकांना सामोरं जायचं किंवा निवडणुका पुढे ढकलायच्या, अशा प्रकारचं यांचं धोरण दिसतं आहे. विश्व हिंदू परिषदेनं आपका क्या है? हो गया. सर बंगाल के अंदर फिर दोबारा वायलेंस हुआ है. देखिए, बंगाल के अंदर जो वायलेंस हो रहा है वो बीजेपी स्पॉन्सर्ड वायलेंस है. लोकसभा चुनाव, बस यही टारगेट है और कुछ सीटें टारगेट करना चाहती है, उसके लिए वायलेंस हो रहा है. रामनवमी, प्रभु राम जन्मोत्सव, ये कोई वायलेंस का कारण बन सकता है? ये बार बार हो रहा है. और ऐसे राज्यों को चुनाए जहाँ एक तो चुनाव है या वहाँ बीजेपी की सरकारें नहीं है या सरकारें कमज़ोर है. महाराष्ट्र में हो रहा है, इसलिए हो रहा है क्योंकि महाराष्ट्र में जो सरकार बन रही है वो शिंदे गुट और बीजेपी की, वो बहुत कमज़ोर सरकार है, बहुत अनपॉपुलर सरकार है. आने वाले चुनाव में लोकसभा के उनका सुपड़ा साफ हो जाएगा तो राज्य में दंगे कराइए. कर्नाटक में चुनाव है, वहाँ दंगे शुरू हो गए. पश्चिम बंगाल में लोकसभा पूरी तरह से बीजेपी हारने वाली है, वहाँ दंगे शुरू कर दिए हैं. जहाँ जहाँ बीजेपी को डर है वहाँ वहाँ दंगे की शुरुआत हो बिहार जाएगी. में भी ऐसे दंगे हुए. कल अमित शाह जी ने कहा है कि अगर 24 को सत्ता आती है, मोदी जी फिर आते हैं तो दंगे करने वालों को हम उल्टा लटकाएंगे. अभी लटकाइए ना, गृह मंत्री है देश के, आपको किसने रोका है? अभी करिए, कर्नाटक में करिए, पश्चिम बंगाल में करिए, आपको किसने रोका है? महाराष्ट्र में किसने किया? लटकाइए. आप देश के गृह मंत्री हो भाई, अमित भाई, आप देश के गृह मंत्री हो. उसमें बिहार भी आता है, उसमें बंगाल भी आता है, उसमें महाराष्ट्र भी आता है, सब कुछ आता है. पार्लियामेंट में सर आप ये दंगों का मुद्दा अभी आज उठाएंगे? हम जरूर उठाएंगे, लेकिन अडानी नहीं छोड़ेंगे. स्टॅलिन आज सामाजिक न्याय परिषद घेत आहेत. हाँ, मुझे मालूम है, मला माहिती आहे. चला. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.